नमस्कार मित्रांनो, माझं नाव आकाशसोबत राजचोड सगळं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवर आता काय झालं सध्या आपल्या चॅनलवर आता 4,000 सबस्क्राइबर पूर्ण आलेले आहे. तर त्या उद्देशाने आपण एक नवीन ट्रॅक्टर सेकंड ट्रॅक्टर आणलेला आपण, आणि त्याच्यावर आपण ऑफर ठेवलेली. मित्रांनो, जो मित्र लवकर सगळ्यात आधी कमेंट करेन आणि त्या कमेंटला जर पाच बी लाईक आला त्या कमेंटला, तर आपण त्यांच्यासाठी एकदम कमी किमतीत ट्रॅक्टर घेऊन येणार मित्रांनो. आणि त्या मित्रांना आपण 10,000 रुपये 20,000 रुपये डिस्काउंट देणार मित्रांनो. तर लवकर कमेंट करा तुम्हाला कोणतं ट्रॅक्टर लागतं. तर त्या कमेंटला जर 5 लाईक बी जर आल्या तर तुम्हाला ते ट्रॅक्टर मिळणार आहे, आणि त्यामध्ये 20,000 रुपये तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे. तर चला लवकर कमेंट करा. नंतर भेटूया पुढे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.